नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज आपण बघणार आहोत अख्खा मसूरची रेसिपी। तर चला मग, त्यासाठी 1 वाटी मसूर मी 5 ते 6 तास भिजत ठेवला होता, किंवा तुम्ही रात्रभर भिजत ठेवलं तरीही चालेल। पण लक्षात ठेवा, मसूर भिजत ठेवण्यासाठी त्याला 2 ते 3 पाण्याने हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, नाहीतर तो मातकट लागतो। तर आपला मसूर भिजला आहे, यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे। आणि आता भिजलेला मसूर आपण कुकरमध्ये घेऊयात, किंवा तुम्ही वरणाला जरी अशीच डाळ कुकरच्या डब्यात घेता तशी घेतली तरीही चालेल। आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा। इथे मी 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय। कांदा आपण मसूर बरोबरच भिजवल्यामुळे काय होतं, मसूर छान दाटसर शिजला जातो। यामध्ये घालूयात अर्धा ते पाऊण ग्लास पाणी, आणि मसूर छान मऊ शिजावा म्हणून 1 टीस्पून तेल घालायचं आहे। तेलाने छान शिजला जातो मसूर। आता कुकरचं झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात। तर कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत। पूर्ण वाफ गेल्यानंतर मगच झाकण उघडायचं। तर आपण बघूयात आपला मसूर शिजलाय का। तर मसूर आपला व्यवस्थित शिजलेला आहे, तर अगदी मऊ असा शिजलेला आहे। आता आपण याला चमच्याने दाबून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हाताने दाबायचं आहे, जेणेकरून जो कांदा आपण घातलाय फक्त तो मॅश होईल आणि मसूर आपला दाटसर होईल। तर आता हे दाबून झालाय। यामध्ये आता घालूयात गरम पाणी। साधारण अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी घालायचं आहे, आणि याला मिक्स करूयात। लक्षात ठेवा, इथे थंड पाण्याचा वापर करू नये, नाहीतर मसूरची चव बदलते, त्यामुळे गरम पाणीच वापरावं। आता आपण फोडणी देऊयात। त्यासाठी एका पातेल्यामध्ये घेऊयात 1 पळीभर तेल। ते साधारण 2 टेबलस्पून तेल आहे। तेल गरम झालं की यामध्ये घालूयात 1 टीस्पून जिरं उडून द्यायचं आहे, आणि मग घालूयात 2 तमालपत्राची पाने। याच्यामध्ये खूप जास्त खडे मसाले वापरले जात नाही। आणि इथे मी 1 मोठा कांदा बारीक कापलेला होता। कांदा बारीक कापल्याने काय होतं, अगदीच ग्रेव्ही मऊ होत नाही, तरीही छान मिळून येते। तर कांदा आपण गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। कांदा अर्धवट परतून झाला की यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट। आलं लसूण पेस्ट देखील आपण 1 ते 2 मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे। तर आपला कांदा आणि आलं लसूण पेस्ट दोन्ही व्यवस्थित परतून झालाय। आता यामध्ये घालूयात बारीक कापून घेतलेला टोमॅटो। इथे मी टोमॅटो पण कापून घेतलाय, 1 मोठा टोमॅटो वापरलाय मी। तर आपण टोमॅटो पण आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। टोमॅटो आपला छान परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये कोरडे पावडर मसाले घालूयात। अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून काश्मीरी रेड चिली पावडर, ही आपण रंगासाठी वापरतोय, आणि 1 टीस्पून साधं लाल तिखट, याने तिखट बनतो मसूर, आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पूड। लो फ्लेमवरच आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत। पण मसाले असेच कोरडे भाजले की परतले तर ते जळतात, थोडासा जळकट वास येऊ शकतो। त्यामुळे आपण यामध्ये घालूयात अर्धा कप पाणी। पाणी घातल्यामुळे मसाले जळत नाहीत, पण खूप कमी पाणी घालायचं आहे, अगदी अर्धा कप पाणी घालून याला अर्धा मिनिट परतून घेऊयात। पण हे मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये छान मुरले पाहिजेत, शिजले पाहिजेत। त्यामुळे आता गॅसची फ्लेम लो ठेवून आपण यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट याला शिजू द्यायचं आहे। 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे। याला उघडून बघूयात। याला छान तेल सुटलेलं आहे। मसाले आपले कांदा आणि टोमॅटोमध्ये छान मुरलेले आहेत, त्यामध्ये शिजले की चव छान येते। तर आता याला हलवून घेतलाय।
यामध्ये आता शिजवून घेतलेला मसूर घालूयात। चवीपुरता मीठ घालूयात। मीठ घालून एकदा मिक्स करायचं आहे। याची कन्सिस्टन्सी आपण चेक करूयात। तर मला हे थोडंसं घट्ट वाटतंय, तर अजून ह्याला आपल्याला उकळवून घ्यायचं आहे। त्याच्यासाठी जास्त घट्ट होऊ नये त्यासाठी ह्यामध्ये आपण अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी घालायचं आहे, किंवा तुम्ही कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, पण शक्यतो अख्खा मसूर हा थिक असतो, याची ग्रेव्ही घट्टसर असते। तर आता ह्याला उकळी आणायची आहे। तर हाय फ्लेमवर उकळी आलेली आहे। उकळी आल्यानंतर याला एकदा तळापासून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मसूर तळाला लागू शकतो, करपू शकतो खालून। तर आता उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यानंतर यावर अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे अशा पद्धतीने, आणि याला 5 ते 6 मिनिट लो फ्लेमवर उकळवून घ्यायचं आहे। आपल्याला तर 5 ते 6 मिनिट झालेली आहेत। आपण झाकण काढूयात। तुम्ही बघू शकता मसूरचा रंग अगदी छान आला आहे आणि हलकीशी तर्री आलेली आहे। तर याला एकदा तळापासून हलवून घेऊयात। तर आपण बघू शकतो की ह्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे। पण आता ढाबा स्टाईल बनवायची असेल तर यामध्ये आता आपण घालूयात 1 ते 2 चमचे बटर घालून आपल्याला 1 मिनिट झाकण न ठेवता असंच उकळवत ठेवायचं आहे। तर 1 मिनिट झालेला आहे। बटर ह्यामध्ये छान मेल्ट झालेला आहे, त्यामुळे क्रीमी अशी चव येते आपल्या मसूरला। तर आता ह्याला मिक्स करूयात आणि गॅस बंद करूयात। हा मसूर गरमागरम कशाबरोबरही मस्त लागतो, चपाती बरोबर खा किंवा भाकरी बरोबर, त्याचबरोबर जिरा राईस बरोबर हा अप्रतिम लागतो। तर तुम्ही पण अशा पद्धतीने ही अख्खा मसूरची रेसिपी जरूर ट्राय करा। कशी झाले कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशा छान आणि